वेगवेगळी रूपं एकाच व्यक्तीमध्ये कशी बघायला मिळतात त्याचं ज्वलंत उदाहरण सम्राट अशोक. खूपच सुंदर प्रयोग, खूप छान आहे. संकल्पना, निर्मिती, दिग्दर्शन अतिशय सुंदर आहे. सम्राट अशोकाचे दोन कॅरेक्टर दिसले. जेव्हा तो जिंकून येतो तर त्याला घमंड की हा मी काहीतरी केलंय. नंतर शेवटचं एक कॅरेक्टर दिसलं त्याचं की हा ते काहीच नाही, जे होतं ते फक्त आता ते काय बोलतो आपण एक गुरु घमंड होता एक. नंतर त्याला कळलं की माणुसकी कशात असते. ते दोन कॅरेक्टर दिसले. अभिनय प्रत्येकाचा अभिनय वाखाणण्या योगाचा आहे. त्यामुळे सुख मेरेली सेंटरतर्फे त्यांचा मी आभार मानतो. नाटक बसवताना एक ॲटमॉस्फिअर तयार होणं गरजेचं असतं. पडदे लावले जातात, माईक असते, लाईट असते, हे सगळ्या गोष्टी असतात आणि ते कलाकाराला वाटतं की सगळं असावं जेणेकरून त्याचा अभिनय खुलत जातं. आणि इथं काही नसताना एक वातावरण इथं निर्माण झालं आणि आम्ही अशोकाच्या युगात गेलो. म्हणजे सगळेजण त्या एरामध्ये आम्ही पोचलो की हे सगळं आपल्या अभिनयाचं किंवा आपली जी संकल्पना आहे त्या संकल्पनेचं श्रेय आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट नसताना, नाटकासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी नसताना सुद्धा नाटक एवढं चांगलं झालं. म्हणजे नाटक संपलं हे आम्हाला समजलंच नाही की आम्हाला असं वाटलं अजून नाटक पुढं आहे. नाटक बघताना मला मी सम्राट अशोक वाचले, पण इथं येऊन जेव्हा मी सम्राट अशोक नाटक पाहिलं तेव्हा मला खरोखर फील झालं की मी नुसते सम्राट अशोक वाचलेत, पण इथं येऊन मला सम्राट अशोक काय असतील तर तुमच्या कलेतून दिसलेत की रिअली काय असतील, त्यावेळची सिच्युएशन काय असेल, त्यावेळची भाषा, लँग्वेज काय असेल. मला कुठंच असं वाटलं नाही की मी कुठेतरी बाहेर जातोय. इथं आलो तेव्हापासून मी पूर्ण कनेक्ट राहिलो. अराजकता सध्या ह्या समाजामध्ये आहे, जी धार्मिक अराजकता असू शकते, जी एक तंबू खंबा बोलतो त्या पद्धतीची अराजकता असू शकते. त्या अराजकतेला जर कुठे तोड द्यायची असेल तर हे जे विचार आहे सम्राट अशोकांचा विचार, तो विचार आपल्याला त्या अराजकतेपासून दूर नेऊ शकतो. आणि संविधान जो आमचा सर्वात मोठा ग्रंथ आहे तो ग्रंथ सर्वांसमोर जाण्याच्या उद्देशाने या लोकांनी जी कला सादर केलेली आहे. सर, हॅट्स ऑफ टू ऑल ऑफ यू. कलावंताला, हराच्या कलावंताला फार काही रंगमंचाची आवश्यकता असं मला वाटत नाही. वेगळ्या मोहमायेत जाण्याची गरज नाही. त्याच्यासाठी हे मंजुल भारद्वाज सरांनी केलेले प्रयास आहेत. आपल्या प्रत्येकाच्या अभिनयात म्हणजे आपण इतकं सुंदर अभिनय केलंय की मी प्रत्येक गोष्टीचा आवाज घेत होतो. हा आवाज कुठून येतोय, हा आवाज कुठून येतोय, त्याला काय दिलं जातोय. ज्या त्यांच्या आत्म्याने सांगितलंय त्या आत्म्याचा आवाज आल्यानंतर मानवामध्ये जी परिस्थिती बदलते ती प्रत्येकाच्या आत्म्याचा आवाज ऐकण्यासाठी त्याला जी तपश्चर्या लागते ती अशोकांकडे होती. ऐकून होतं की अशोक राजा काय होतं, एवढं खूप मोठं त्याग करून राजांनी हा धर्म स्वीकारला आणि शांती प्रस्थापित केली. ही एका दिवसात झालेला बदल नाहीये, ते मला आज कळलं आपल्या अभिनयात. राजाचं हात बलकट करणारे ह्या ज्या काही आत्ता मी प्रतिकृती पाहिल्या ह्या तुमच्या आमच्यात आहेत. आपण प्रत्येक जण प्रत्येकाची व्यवस्था एक आपण करतो, पण अशा नाटकातून मला वाटतं आपला हे नाटक मी नाही म्हणणार, ही आत्मविवंचनाही नाही म्हणणार, पण मानवजातीच्या कल्याणाचं फार मोठं राजमार्ग आहे असं मी म्हणेन. प्रत्येकाची भूमिका आणि तुमची देहबोली, त्या देहबोलीला सॅल्यूट आहे. मी बघत होतो अश्विनीताई काय बोलतायत, सर काय बोलतायत, सायली काय बोलते, ह्या काय बोलतायत. नॉर्मली बोलताना यांची देहबोली मी अनुभवलेली आहे. आणि आज त्यांना जे काही राजाला उपदेश करायचे आहे साक्षात त्या भूमिकेत शिरणं म्हणजे पर आत्मा काया प्रवेश असतो. आणि ते तुम्ही इतकं उभं केलं, आमच्या समोर संविधानच उभं राहिलं. माणुसकीचं आणि रॅशनलिझम जे शिकवलं ना ते आता पुन्हा दाखवायला लागते लोकांना. म्हणजे तुम्ही आरसच दाखवता की लोकांना की पहिले काय होतं. तुम्ही सम्राट अशोक अजून आपला अशोक स्तंभ आहे आणि हे तुमचं नाटक पण एक स्तंभच आहे आत्ताचं चालू.